नमस्कार मित्रांनो, मी शंभूराज खामकर तुमचं स्वागत करतोय निफ्टी बँक निफ्टी आणि फिन निफ्टी मध्ये। आज आपण करूया डेली तसेच वीकली अनालिसिस। काल आपण चर्चा करणार होती केली होती आपण की मार्केट मोठ्या मुवमेंटच्या तयारीत। पाहू शकता आज सकाळी सकाळी कशा पद्धतीने झालं, फॉल आला पण छोटा परत एक बाउन्स बॅक आलाय। परंतु लक्षात ठेवा मार्केट मध्ये पुढच्या आठवड्यात जोरदार धुमधडाका होऊ शकतो। ओके, आता काही का होऊ शकतं, कसं होऊ शकतं सगळं सांगतो। वीकली अनालिसिस करतोय मी, पूर्ण व्हिडिओ पहा, लक्षात ठेवा, खूप सारे इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहेत। तत्पूर्वी जर तुम्हाला रोज एक स्पेशल ट्रेड हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर जाऊन जॉईन करा। म्हणजे तुम्हाला हे समजेल की कशा पद्धतीने उत्तम ट्रेडिंग आणि मार्केट अनालिसिस करता येतं, तुम्ही करू शकता। मित्रांनो, सुरुवात करूया निफ्टीपाशी। मागच्या वीकचं जर एक थोडक्यात आढावा घेतला तर तुम्ही आठवा किंवा मागचे व्हिडिओ पण पहा, त्याच्यामध्ये आपण बोललो होतो की चार वीक मार्केट पडतंय, तर ह्या वीकमध्ये थोडा बाउन्स बॅक देईल आणि एंड ऑफ द वीक पुन्हा सेलर्स येऊ शकतात। तुम्ही तो व्हिडिओ पहा, क्लिअर कळेल इथे काय झालंय बघितलं तुम्ही याच्यामध्ये। तर मार्केटमध्ये बाउन्स बॅक आला 1600 पर्यंत, तिथून पुन्हा मार्केट टर्नआउट झालंय। म्हणजे ॲज इट इज जसं आपण अनालिसिस केलं होतं त्या पद्धतीने मार्केटने आपल्याला डायरेक्शन दाखवली आहे। मग आता ह्या वीकमध्ये काय होणार लक्षात ठेवा, 1200 खाली मार्केटमध्ये जोरदार सेलिंग प्रेशर पुन्हा क्रिएट होईल। जो धुमधडाका मी म्हणतोय तो 1200 खाली मला पुन्हा वाटतंय की दिसेल, जो मार्केटला अगदी 1800 पर्यंत घेऊन जाईल येणाऱ्या काळामध्ये। एका आठवड्यात एकदम येणार नाही, परंतु मार्केटची कॅपॅसिटी आहे। आम्हाला असं वाटतं आमच्या अनालिसिसनुसार की 1200 जर मार्केट पुढच्या आठवड्यात ब्रेक करतंय तर आपणाला कदाचित सप्टेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत 1800 पर्यंत निफ्टी भेटू शकते। कितीपर्यंत? 1800, एक महिन्याचा अवकाश आहे, परंतु 1800 ह्या वीकमध्ये तुटला पाहिजे, शानदार सेलिंग मार्केटमध्ये येऊ शकतं। मग आता सोमवारी काय करायचं हा प्रश्न जर पडत असेल तर ते पण सांगतो। सोमवारच्या कंडिशन, आजचं क्लोजिंग 1965, 1230 खाली सोमवारी पुट साईडला फोकस करा। जर तुम्ही आजचा लाईव्ह सेशन अटेंड केला असेल तर एन्जॉय केलाच असेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे सेशन्स मी कंटिन्यू घेत राहणार आहे, जेणेकरून मला असं जाणवतंय की तुमच्या त्याच्यामुळे इम्प्रूव्हमेंट खूप होत आहेत। आता 1310 वरती तुम्ही पुन्हा एकदा कॉल साईडचा विचार करा, जेणेकरून मार्केट 1440 पर्यंत अपसाईड रॅली जाऊ शकतं असं इथे चित्र दिसतंय, आणि 1230 खाली 1990 पर्यंत। ओके, या अर्थी ह्या दोन लेवल्स आहेत, तुम्हाला दोन्हीकडे पण डायरेक्शन दाखवतोय मी, जिकडे जाणार तिकडे पळायचं। आज पण सकाळी आपण नॉर्मली अनालिसिस केलं होतं त्याप्रमाणे तो खाली आला। आता आपण याच्यानंतर अनालिसिस करूया बँक निफ्टीचं। बँक निफ्टीचं पण आपण तेच अनालिसिस होतं लक्षात ठेवा, आणि मी तुम्हाला मागच्या वीकमध्ये पण बोललोय की एक बाउन्स बॅक अपेक्षित आहे मला, तो बाउन्स बॅक मला मार्केटने दिला। ओके, आता आम्हाला असं वाटतंय की ह्या वीकमध्ये सुरुवातीला कदाचित जरी मार्केट वर गेलं तरी पुढच्या आठवड्याच्या शेवटपर्यंत हा 43600 ब्रेक करायच्या प्रयत्नात असणारे लक्षात ठेवा। आता 44230 आहे, म्हणजे जवळपास 400-500 पॉईंट 600 पॉईंटची रॅली आहे, आणि बँक निफ्टीला खूप मोठी गोष्ट नाही आहे ना। आजच 500 पॉईंट दिले होते, नंतर थोडा रिकव्हर झाला। ओके, म्हणजे काय तर 43600 खाली तुम्हाला मोठा फॉल बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळेल, जवळपास 2500 पॉईंट तिथून खाली पडायची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये। ओके, त्याच्यानंतर जाऊया आपण डेली अनालिसिस सोमवारसाठी करूया। याच्यामध्ये जर आपण कंडिशन्स पाहायला गेलो, 44140 खाली डाऊन साईडचा विचार करा, क्विक रेजिस्ट सपोर्ट असेल तुम्हाला 43930 आणि त्याखाली 43750, अपसाईड ज्यांना पाहिजे त्यांनी 44330 क्रॉस केल्याशिवाय कॉलला हात लावू नका, बघा नाही तिथे ट्रॅप होतात विनाकारण। 44400 आणि 44600 ह्या रेजिस्टन्स लेवलपर्यंत तो वरच्या साईडला जाऊ शकतो। डाऊनफॉल पण आपण ज्या पद्धतीने सकाळी लेवल ड्रॉ केल्या होत्या जवळपास त्याच्या जवळूनच तो फिरलेला आहे। अगदी तुम्ही सकाळचा वेबिनार अवश्य पहा, समजतं कशा पद्धतीने हे सगळं करतात आणि कसं मार्केट चालतं। आता जाऊया फिन निफ्टीच्या दिशेने। फिन निफ्टीची कंडिशन पण सेमच वाटते मला, 1950 आहे, 1900 खाली पुन्हा एकदा याच्यामध्ये सेलर्स धूमधडाका करायला सुरुवात करतील, शानदार सेलिंग फिन निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतं। ओके, ऑगस्टचा शेवटचा आठवडा आणि सप्टेंबरचा पहिला दुसरा आठवडा मार्केटमध्ये एक चांगली दिशा आपल्याला भेटू शकते डाऊन साईडची, आणि जरी बाउन्स बॅक आला तर आपण वरचा विचार करू, असं काही नाही की आपल्याला फक्त खालची साईडच पाहिजे, परंतु दिसतीय डाऊन साईड म्हणून आपण डाऊनलाच फोकस करणार आहे। सोमवारी काय फोकस करायचं आपल्याला बघा याच्यामध्ये, तर 1580 खाली पुट साईडला एंट्री ओपन होईल, जो तुम्हाला 1440 आणि त्याच्यावरती 1950 ह्या लेवलपर्यंत घेऊन जाईल। अप साईडला 1680 ब्रेक केल्याशिवाय
कॉल मध्ये बसू नका, त्याच्यानंतरच तुम्ही 1980 चा प्लॅन करू शकता. याच्या आधी गडबड नको. मी ज्या लेवल देतोय त्या नोट डाऊन करा आणि त्याच्यावर फोकस करा आणि उत्तम ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला लाईव्ह ट्रेड तर मी दाखवतोच, परंतु तुम्हाला फेस टू फेस सगळं शिकायचंय आणि डायरेक्ट हे सगळं अनालिसिस लाईव्ह मार्केटमध्ये पण शिकायचंय. लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेड करायचे निफ्टी बँक निफ्टी असेल तर आम्ही लोणावळ्यात प्रोग्राम घेतोय, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करा, जिथे नॉलेज बरोबर लाईव्ह ट्रेडिंग आणि बाकीच्या गोष्टी असतात त्याच्यावर पण आम्ही काम करत असतो माइंड सेटअपसाठी. याच्यानंतर काही चार स्टॉक देतोय क्विकमध्ये लिहून घ्या, सोमवारच्या स्टडीसाठी देतोय. पहिला स्टॉक असेल याच्यामध्ये इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्स लिमिटेड. इंडिया बुल्समध्ये 172.95 क्लोजिंग आहे, 174च्या वर इंडिया बुलमध्ये पुन्हा एकदा रॉकेट होऊ शकतं, लक्ष ठेवा. बायरचा ऍक्टिव्ह पॉईंट येतो. दोन नंबरला आहे याच्यामध्ये एशियन पेंट्स लिमिटेड. एशियन पेंटमध्ये 3259 आजचा भावबंद आहे, 3263च्या वरती तुम्हाला एशियन पेंटवर लक्ष ठेवायचंय. पुन्हा एकदा याच्यामध्ये वरच्या साईडला जाऊ शकतं, कदाचित हे बॉटम फिशिंग पण ठरेल तुम्हाला जर तुम्ही लॉंगचा विचार करताय तर. याच्यानंतर तीन नंबरचा सगळ्यात महत्वपूर्ण स्टॉक आहे HDFC बँक. आय थिंक आम्ही परवा दिवशी पण याच्यामध्ये चर्चा केली होती, आय थिंक ह्या कॅन्डलच्या आसपास, की याच्यामध्ये सेलिंग प्रेशर येऊ शकतं. मागील दोन दिवस त्याने फिरवलं आणि आज पुन्हा एकदा ड्रॉप डाऊन दिलाय. 1561 भाव क्लोज आहे, 1560 खाली शानदार HDFC बँक पडेल, सोबत तो बँक निफ्टीला पण घेऊन पडेल, तर दोघांवर पण लक्ष ठेवा, दोन्हीकडे बंना ट्रेड भेटतील. चार नंबरचा असेल स्क्रिप्ट तुमच्यासाठी सिंजिन इंटरनॅशनल लिमिटेड. इंजिनमध्ये आम्हाला 765.35 पैशाचं क्लोजिंग दिसतंय, 760च्या खाली याच्यावर लक्ष ठेवा, सेलिंग प्रेशर चांगलं याच्यामध्ये क्रिएट होईल. या व्यतिरिक्त आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आणि तुम्हाला असे चांगले स्टॉक्स हवे असतील विथ 10 स्टॉक आम्ही देत असतो दर शनिवारी आपल्या डिमॅट होल्डरसाठी, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुमचं एक डिमॅट अकाउंट आमच्याकडून ओपन करा, आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा. कदाचित तुम्ही याच्या आधी ओपन केलंय आणि अजून पण आमच्याकडे समाविष्ट झाला नसेल तरीही पाठवून द्या, कारण बऱ्याच वेळेला काही लोकांचं व्हेरिफिकेशन होत नाही त्यामुळे आम्ही ॲड नाही करत, कारण काय होतं की कधी कधी चुकून आधीच लिंकवर क्लिक केलं असेल तर आमच्याकडे मॅप होत नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय बऱ्याच जणांना. तर आधी व्हेरीफाय करा, आम्ही क्विकमध्ये ॲड करून घेऊ. जरी तुम्ही आधी ओपन केलं असेल तरीही तुम्हाला ही सर्व्हिस फ्रीमध्येच असेल. या व्यतिरिक्त आजच्या व्हिडिओचा अभिप्राय अवश्य द्या. धन्यवाद.